नमस्कार मंडळी, या भागात आपण अळूची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत। त्यासाठी इथे मी अळूची पानं घेतली आहे माझ्या गार्डनमधली। आता ही पानं कशी निवडून घ्यायची ते मी तुम्हाला सांगते। हा कचरा बाजूला काढून ठेवायचा। आणि देठाचं साल काढून घ्यायचं आहे आपल्याला। देठाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि हा कचराही बाजूला काढून घ्यायचा। अशा प्रकारे सगळी पानं आपण निवडून घेणार आहे। ते हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे आणि खोबरं मी 1 तास पाण्यात भिजत ठेवले आहे। आता निवडून घेतलेल्या अळूच्या भाजीसोबत मी हे कुकरमध्ये लावणार आहे। इथे मी चिंच भिजत टाकली आहे। चिंचेचा कोळ काढून घेणार आहे। मी इथे अळू निवडून घेतलेला आहे। आता मी अळूला बारीक चिरून घेणार आहे। इथे मी अळू बारीक चिरून घेतलेला आहे। आता आपण अळूला कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत। अळू, हरभऱ्याची डाळ, खोबऱ्याचे तुकडे आणि शेंगदाणे आपण कुकरमध्ये उकडून घेतलेले आहे। इथे मी 2 चमचे बेसन घेतलेले आहे। आता यात पाणी घालून बेसनाचा घोळ करून घेणार आहे। तसेच फोडणीसाठी इथे मी हळद, तिखट, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि 1 मिरची घेतलेली आहे। इथे आपण बेसनाचा घोळ तयार करून घेतलेला आहे। तसेच चवीनुसार मीठ, गूळ आणि चिंचेची बिया आणि सालं काढून इथे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे। तेल गरम झालेलं आहे। त्यात आता मोहरी, हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता, हळद, अळू आणि बाकीचं साहित्य, तिखट आणि चवीनुसार मीठ। यात बेसनाचा घोळ घालून घेऊ। तसेच चिंचेचा कोळ आणि गूळ। बेसन शिजेपर्यंत आता आपण भाजी शिजवून घेणार आहोत। आपली अळूची भाजी तयार आहे। बेसन आपण चांगले शिजवून घेतलेले आहे। जर तुम्हाला ही अळूच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरचे लेटेस्ट व्हिडिओज पाहायला मिळतील। धन्यवाद।